नमस्कार रुद्र आनंद प्रॅक्टिस व्हिडिओ दोन मध्ये आपला सर्वांचं स्वागत प्रॅक्टिस व्हिडिओ एक मध्ये सात ओळी होत्या आणि माझी खात्री आहे की तुम्ही आनंदाने प्रॅक्टिस केली असेल काही जणांना संपूर्ण साथीच्या साथी ओळी साथी छान म्हणता येत असतील काही जणांना त्यातल्या काही ओळी म्हणता येत असतील पण एक मात्र नक्की लहान मुलाचा आनंद आपल्याला नक्कीच गवसला असेल या प्रॅक्टिस करण्यामागे हाच तर खरा आनंद लपलेला असतो रुद्र आनंद प्रॅक्टिस व्हिडिओ दोन मध्ये आपण अनुवाक एक अनुवाक म्हणजे चॅप्टर एक मधल्या तेरा ओळी बघणार पहिल्या प्रॅक्टिस व्हिडिओमध्ये सांगितलं तसंच शांतपणे पहा एखाद दुसरा स्वर जमला नाही तर पुन्हा प्रॅक्टिस करा चिडू नका स्वतःवर थिडथिड करू नका तशीच प्रॅक्टिस करत छान विसाव्या ओळीपर्यंत पोहोचूया म्हणजे तिसऱ्या प्रॅक्टिस व्हिडिओमध्ये उरलेल्या बारा ओळी करता येतील म्हणजे एकंदर बत्तीस ओळी आपल्या होतील रुद्राच्या पहिल्या अनुवाकामध्ये खूप मोठा गर्भितार्थ आहे तोही आपण आपल्या सेशन्समध्ये प्रॅक्टिकली प्रॅग्मॅटिकली ऍप्लिकेशन ओरिएंटेड आज आत्ता या क्षणी माझ्या आयुष्यामध्ये या रुद्रामध्ये सांगितलेल्या संकल्पनेचा कसा वापर मी करीन त्या पद्धतीने आपण तो अर्थ समजावून घेत असतो तर आता प्रॅक्टिस व्हिडिओ दोन मध्ये ओळ नंबर आठ तेवीस अशा या तेरावळी आपण म्हणणार आहोत माझ्या जोडीने तुम्ही प्रॅक्टिस करणार आहात सुरू करूया ची वा गिरित्रताम गिरित्रताम

यथा नथा न सर्वमित्यगद सर्वमित्यगद यक्ष्मग यक्ष्मग सुमना असत सुमना असत् अध्यभोत् चदधिभक्ता अद्य वोच्चदधिभक्ता प्रथमो प्रथमो दैव्यो दैवषक अहिङ्गश्च अहिङ्गश्च सर्वा जं भर्वा सर्वा सर्वा तो सर्वा, सर्वा, धान्य सौयस्थाम्र असौयस्थाम्रो अरुण अरुण उत बभ्रु सुमङ्गलः ये ये ंगद्र रुद्रा अभी तो अभी तो दिक्षु दिक्षुश्रिता, दिक्षुश्रिता सहस्रशो सहस्रशो वैशाग ेडे हेडिमहे असौयो असौ यो वसर्पते वसर्पते नीलग्रीवो नीलग्रीवो विलोहिताः उतैनं गोपा उतैनं गोपा अदृशन् अदृशन् न दृशन् न दृशन् उदहार्यः उदः उतैं विश्वा उतैं विश्वा भूतानि भूतानि सधृष्टो सधृष्टो मृडयाति नः मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय नीलग्रीवाय सहस्राक्षाय सहस्राक्षाय मीधुषे मीधुषे अथोये अथोये अस्य अस्य सत्त्वानो सत्त्वानो हन्तेभ्यो हन्तेभ्यो कर्हन् नमः कसा अनुवाक एक प्रेक्टिस वीडियो दोन् आठ नंबरच्या ओळीपासून ते वीस नंबरच्या ओळीपर्यंत खूप सुंदर अर्थ आहे याचा बरोबर पाहता समोर ठेवलेल्या मूर्तीला नमस्कार वाटतो पण ती नक्की काय आहे कशाची संकल्पना आहे जे दिसत नाहीये ते बघण्याचा प्रयत्न केला गेलाय त्यातून हे घडलंय सगळं असा संपूर्ण अनुवाक आहे याचा अर्थ आपण आपल्या रुद्र आनंद या सेशन्स मध्ये समजावून घेत असतो तिथेही तुम्ही जॉईन होऊ शकता तेव्हा आता या भागाची प्रॅक्टिस करायची अनुवाक एक मधल्या उरलेले जे बारा श्लोक आहेत ते आता प्रॅक्टिस व्हिडिओ तीन मध्ये येतील धन्यवाद विश यू ऑल द बेस्ट प्रॅक्टिस व्हिडिओ एक विसरू नका हा